वैभव कोळवणकर यांच्यासाठी प्रत्येक चौकारला 100 आणि षटकारला 200 अप्पन जोशी यांच्याकडून लावलेला आहे. सुंदर चेंडू मात्र थोडासा दिशाहीन होतोय आणि वाईडने खातं खोललं जात आहे. बॉलरचं नाव काय? भावेश. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी पहिले षटक घेऊन आलेले आहेत भावेश. सुंदर चेंडू. एक चेंडू निर्धाव जातोय. भावेश सुंदर अशी गोल कमबॅक करताना अजय पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. हो आणि इथे मात्र बॅटची कडा घेऊन त्रिपायची धोतोय अजय. अजयला काय खातं खोलता आलेलं नाहीये. वैभव आणि प्रज्योत दोन्ही पण हिटर फलंदाजी आहेत. पाहूया हिटर लावतायत का. भावेश सुंदर अशी गोलंदाजी करताना पहिला चेंडू वाईट टाकला होता मात्र नंतर सुंदर कमबॅक केलाय आणि इथे मात्र डिक्लेरेशन झोन मध्ये चेंडूला सन्मान दिला जातोय प्रज्योतच्या बॅट्स मधून. 2 धावा. सुंदर आणि माफक गोलंदाजी करताना 3 षटकांचा सामना. पहिला षटक प्रगतीवरती भावेश यांचा. महाळुंगे संघाकडून सुंदर अशी गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. प्रज्योत आक्रमक पवित्र्यामध्ये असणारे प्रज्योत पाहूया काय करतायत. आणि हा काय बॅटच्या रेंज मध्ये आलेला आहे मात्र इथे मात्र रनआउट होतोय प्रज्योत. आणि दुसरा धक्का मिळतोय शिवशक्ती वॉरियर्सच्या संघाला. दीपक याने रनआउट केलाय. चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. आणि आता राजा एक नवोदित खेळाडू भावेश पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती सज्ज. मारा करणार वैभवला. राजा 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 भावेशचा पुढील चेंडू वैभव साठी आणि एक सुंदर तटवलेला चेंडू. चेंडू जातोय सीमारेषा पार 4 धावेसाठी. आणि आपण जोशी आपण सामना पाहत असाल तर 100 रुपये इकडे त्वरित पाठवून द्यायचंय गुगल. अजूनही पहिल्या षटक प्रगतीवरती. वैभव थोडेसे आक्रमक पवित्रा घेतलेले वैभव. आणि हा वाईड चेंडू. अतिरिक्त धावेने धावसंख्या होते 7. सिंगल डबल काय घ्यायचे आम्हाला माहित नाही. आम्हाला फक्त चौकारनी षटकार असा पंचक्रोशीत नावाजलेला खेळाडू. पण त्याची बॅट म्हणावी तशी बोलत नाही आता.
प्रेक्षकांमध्ये अजूनही सन्नाटा. तो वैभव नंबर 1 जर्सीचा मानकरी असणारा पाहूया. आणि मात्र इथे आमच्या कॉमेंट्रीचा बोल कानी पडलेले वैभवच्या. आणि इथे मात्र उत्तुंग षटकार. पहिला सुरेंद्र दुसरं षटक घेऊन आले ते सुरेंद्र आपल्या संघासाठी. राजाला 300 आलेत. धन्यवाद. वैभव यांच्या खात्यामध्ये 300 रुपये रोख रक्कम जमा करण्यात येणार आहे. ओके. राजा सुरेंद्र पाहूया पुढील चेंडू राजासाठी. सुंदर तडकावलेला चेंडू. चांगलं क्षेत्ररक्षण. बाउंड्री लाईन वरती 1 धावेवरती समाधान मानावं लागते. 1 धावेने धावसंख्या होते 14. सुरेंद्र सुंदर अशी गोलंदाजी करताना सुरेंद्र पाहायला मिळतोय. आणि तितकं चांगलं क्षेत्ररक्षण बाउंड्री लाईन वरती पाहायला मिळालंय. आता वैभव फुलटा चेंडू होता मात्र बॅटच्या रेंज मध्ये आलेला नाहीये. 1 धावेवरती समाधान मानावं लागतंय. थोडीशी मिड फील्ड जाणून बुजून करण्याचा प्रयत्न. पण इथे वैभवने डावपेच ओळखला होता. जितेंद्र थोडस म्हणाले बघूया. मासा गळाला लागला तर लागला. धावसंख्या होते 15. सुरेंद्रचा पुढील चेंडू राजाला. आणि जितका ताकद पाहिजे तितक्या ताकदीने मारलेला आहे. आणि खरोखर मूर्ती लहान कीर्ती महान. सुरेंद्र याचा पुढील चेंडू पाहूया. राजा थोडासा आक्रमक पवित्र घेताना पुन्हा एकदा इथे झेल उडलेला आहे. आणि विकेट किपर याने चांगली कामगिरी बजावलेली आहे. घेऊन यष्टीच्या मागे अक्षय गुरव. सुरेंद्र याचा पुढील चेंडू अक्षय गुरवला. सुंदर चेंडू होता. अपील करण्यात आला होता मात्र बॅटची कडा घेतल्यामुळे पंचाने अपील पेटावून लावलेला आहे. सुंदर अशी कामगिरी बजावताना आपले पंच सलग 3ऱ्या दिवशी. शेवटचा चेंडू मारला तर बाहेर. सिंगल नको. आणि हे ऐकले. आणि खरोखरच सुंदर असं तटवलेला चेंडू सीमारेषा पार होते 4 धावेसाठी. आणि धावसंख्या होते 25. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 25.
व आपल्याला बक्षीस लावण्यात आलेली आहेत. प्रत्येक चौकाराला 100 रुपये, सिक्सरला 200 आणि हॅट्रिक षटकारासाठी 500 रुपये. आणि इथे मात्र बॅटची कडा घेऊन सागर याच्या हातामध्ये चेंडू सामावताना वैभवच्या स्वरूपामध्ये जितेंद्र याचा पुढील चेंडू रोहित साठी पाहूया. रोहित हा हो हो पिटाला मधून काढलेला हा फटका आणि पेवेलियन मधून सेट होऊन गेलेला रोहित हिटमॅन षटकार. धन्यवाद डीजे. जितेंद्र वरती हेवी होता ना हा चेंडू. सुंदर असा कमबॅक रोहितच्या बॅट आणि बॉल बॅटच्या पट्ट्यामध्ये आलेला आहे. निर्धाव जातोय सागर यष्टी मध्ये सुंदर अशी कामगिरी बजावताना. सुरेंद्र जितेंद्र हो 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 सूर काय गवसलेला नाहीये. गोलंदाज मात्र हेवी होतोय. एक षटकार मारला तर काय झालं. पहिला चेंडू तुझा होता तर दुसरे चेंडू माझे आहेत. 2 चेंडू शिल्लक. हा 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 आता मात्र वाईट चेंडू. 1 धावेने धावसंख्या होते 32. 2 चेंडू मध्ये जर 12 धावा आला तर चांगली एक संख्या उभारू शकतो. 6 आले तर 38 वरती. जितेंद्र याचा पुढील चेंडू रोहित साठी पाहूया. आणि इथे एक धाव चोरण्यात यश आलंय. 1 धावेने धाव संख्या होते 33. अक्षय शेवटचा चेंडू 1 टू गो. आणि इथे मात्र निर्धाव जातोय. आणि 34 धावांचं आव्हान ठेवलंय ते शिवशक्ती वॉरियर या संघाने म्हाळुंगे या संघासमोर.
सलामीची जोडी मैदानात. काय नाव काय कोण आहे इकडे? जितेंद्र आणि भावेश. स्ट्राईकला जितू, नॉन स्ट्राईकला भावेश. वैयक्तिक पहिला आणि संघाचा पहिला षटक घेऊन आले वैभव कोळवणकर. शिवशक्ती वॉरियर्स किशोरदत्त कांबळे पुरस्कृत शिवशक्ती वॉरियर्स सोलगाव. जितेंद्र स्ट्राईक वरती, अंपायरची जर्सी घालून. वैभव बॉलिंग मार्क वरती सज्ज, मारा करणार आहे तो जितेंद्र याला जितू. एक विस्फोटक फलंदाज पाहूया वैभव. पहिला चेंडू निर्धाव जातोय आणि एक विकेट 100 रुपये, 2 विकेट 200, हॅट्रिकला 500 अप्पन जोशी यांच्याकडून. सुंदर अशी गोलंदाजी करताना पहिला चेंडू निर्धाव जातोय. दुसरा चेंडू वैभव यांचा जितू यांच्यासाठी पाहूया जितू. सुंदर असा टोलवलेला चेंडू आहे आणि प्रज्योत याने झेल जमिनीला दान केलेला आहे आणि इथे मात्र तीन धावा ना, 3 धाव चोरण्यात यश आलं आहे ते जितेंद्र याला. हा झेल होऊ शकला असता. पहिलं जीवदान मिळालंय जितू याला. पहिलं षटक प्रगतीवरती भावेश. स्ट्राईक वरती भावेश पाहूया. सुंदर चेंडू निर्धाव जातोय. सलग 3 षटकांसाठी मंदुळगावचे तंटमुक्ती अध्यक्ष वासुदेव साबळे साहेब यांच्याकडून 1001 रुपये 3 षटकार. सुंदर अशी ऑफर दिली आहे. खरोखरच क्रिकेटची पंढरी राजापूर. सुंदर चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. एक धावेवर समाधान मानावं लागते. एक धावेने धावसंख्या होते 4. पाहूया पुढील चेंडू. ही ऑफर सामना संपेपर्यंत आहे. 3 षटकार लावा, 1001 कमवा. वासुदेव साबळे साहेब तंटमुक्ती गावचे अध्यक्ष आहेत आणि त्याने हे पारितोषिक लावलेले आहे. खरोखरच मनपूर्वक आभार. सुंदर चेंडू होता आणि चांगली ट्राय केली आहे. श्री गांगो 11 कोंडेतड आणि यामध्ये जिंकणारा जो संघ असेल यांची लढत होणार आहे श्री गांगो 11 या कोंडेतड या संघाचा बरोबर. कल्पेश तेरवणकर वैयक्तिक पहिला आणि संघाचं दुसरं षटक घेऊन येताना भावेश.
सुंदर चेंडू आणि इथे मात्र रन त्याच्याकडून गोलंदाजाला स्फूर्ती मिळते ती क्षेत्ररक्षक याच्याकडूनच. आणि आता आले ते सागर, जर्सी नंबर 06 सागर. जितो अजूनही मैदानात. कल्पेशचा पुढील चेंडू जितूसाठी. हो हो हो, हा कॅच होऊ शकला असता, मात्र मला वाटतं सूर्यकिरण आल्यामुळे चेंडू काय दिसला नाही आणि 2 धावा चोरण्यात यश आलेलं आहे जितू याला. धावसंख्या होते 10. कल्पेश गोलंदाजी सुंदर करतोय पण नैसर्गिक अडथळा आला इथं. पाहूया पुढील चेंडू. उलटा चेंडू सेफ झोन मध्ये पडलाय. हा पण झेल जमिनीला दान होतोय. परत पुन्हा एकदा 2 धावा मिळत आहेत. 2 धावेने धावसंख्या होते 12. या सामन्यामध्ये 3 कॅच ड्रॉप झाल्यात. मला वाटतं आता कॅच वरतीच बक्षीस लावायला लागेल. जितू पुरेपूर फायदा घेताना 2 लगातार जीवदान मिळाली आहे जितूला. एक ठीक आहे, जितूला 2 मिळाले आहेत. पाहूया जितू काय करतोय. सुंदर गोलंदाजी करतोय मात्र यश येत नाहीये. हो सुंदर कमबॅक. निर्धाव जातो चेंडू. अजय यष्टीमा सुंदर कामगिरी बजावताना. गोलंदाज तो आप माझं मी काम करणार आहे. कॅच पकडो या न पकडो, मला तर चेंडू फेकायचा आणि फेकायचा तो पण काय निर्धाव जातोय. पाहूया पुढील चेंडू. हो 2 चेंडू मध्ये टुडी दिले होते, आता 2 चेंडू निर्धाव. खरोखरच नवोदित सितारा आहे सलगाव गावचा. आमचे बंधुराज यांचा चिरंजीव कल्पेश. खरोखरच उगवता सितारा जेसीसी तरुणकर या संघाचा आज आपल्या गावासाठी खेळताना. ओहो सुंदर चेंडू होता. ओ इथे झेल होऊ शकला असता, मात्र चेंडू जातोय सीमारेषा बाहेर. षटकार. सहा चेंडू 16 धावा. हा झेल झाला असता तर काहीतरी वेगळं घडलं असतं. खरोखर मला वाटतं 4 जीवदानं मिळालेली आहेत जितू याला आणि त्याचा पुरेपूर फायदा उठवलाय. आता सागर स्ट्राइक वरती. राजा याचा पुढील चेंडू. ओ सुंदर चेंडू आणि सीमारेषा बाहेर जातोय. जाग्यावरनं मारलेला षटकार.
कॅच किती महत्वाचा असतो, कारण कॅच विन द मॅच म्हणलं जातं. आता 5 चेंडू, 14 10 हवेत. सुंदर कमबॅक केलाय. 4 चेंडू 10 धावा. सागर अजूनही मैदानामध्ये. 4 चेंडू 10 धावा. राजा पाहूया कमबॅक करतोय का आपल्या संघासाठी, आणि ही कॅच आहे पाहूया. आणि इथे मात्र सागर झेलबाद होताना दिसतोय. आणि ह्याने मात्र सुंदर नटवलेले चेंडू पाहूया. वैभव आणि सुंदर झेल पकडले वैभव याने, आणि ऑन हॅट्रिकला. राजसाठी तर 501 रुपयाचं पारितोषिक लागलेलं आहे. पाहूया ऑन हॅट्रिक वरती सुरेंद्र. ओ हो, इथे मात्र 500 रुपये वाचलेले आहेत, परंतु चांगली गोलंदाजी. आता हे धावायचे होते, परंतु एक बॉल 8. एकच काढला ना, किती? 1 बॉल 9. एक बॉल 9. एकच धाव आहे. कोंडेतड संघाने लवकरात लवकर इकडे यायचं आहे नाणेफेकीसाठी. आणि सुंदर अशी गोलंदाजी करताना लिटिल मास्टर. शेवटचा चेंडू. वैभव खरोखर षटकार. कुठेतरी समीकरण चुकलं. वैभव बॉल घेऊन यायचा आहे. वैभव बॉल घ्या.